पाऊस कोसळतोय, आजूबाजूला फक्त त्याचाच आवाज, संततधार। अशा वेळी सह्याद्री बोलावतो। कुठे जायचं याचा प्लॅन अचानक ठरला। भीमाशंकर, सह्याद्रीची भीमाशंकर डोंगररांग डोळ्यासमोर आली, विशाल, काहीशी गुढरम्य, मग या गुढतेने कितीतरी वेळ वेढून टाकलं। विचारांना विचार फुटत जातात तस काहीस। आजपर्यंत भीमाशंकर डोंगरांमध्ये बऱ्याचदा ट्रेकिंगसाठी जाऊन आलोय, तिथल्या निसर्गाने वेड लावलंय। यावेळी काहीतरी वेगळं घडतंय, ट्रेकला वेगळीच दिशा मिळते। सह्याद्रीत कितीही वेळा जा, काहीतरी नवीन सापडतं, तो शोध सुरू ठेवायला हवा। माझा यावेळचा शोध एका अनामिक ऊर्जेचा, जी सगळ्यांना तिथपर्यंत खेचून आणते। सकाळी लवकर निघालो, ठाण्याहून डायरेक्ट भीमाशंकर बस आता बंद झाल्याचं समजलं। मंचर बसमध्ये थोडी मागची सीट मिळाली, बॅग्स मागे ठेवल्या। प्रवास सुरू झालाय, एकंदर पाऊस आणि गाडीचा वेग बघता खूप वेळ जाणार आहे। खिडकीशी बसलोय, दिवस लवकर सुरू झाल्यामुळे थोडी डुलकी काढायची ठरवलं। लोणावळा यायला 4 तास गेले। माझी मागची सीट मला मस्त ओव्हरव्ह्यू देते सगळ्यांचा। आम्ही तिघे ठाणे ते मंचर कॉन्स्टंट आहोत, बाकी प्रवासी दर टप्प्याला बदलतात, प्रत्येकाची तऱ्हा वेगळी। आजूबाजूचा निसर्ग बदलतोय, पाऊस बदलतोय, किती गावं येऊन गेली आहेत। एकूण 7 तासांच्या प्रवासानंतर मंचरला पोहोचलो। शेवटी शेवटी कंटाळा आला। पाऊस थोडा उघडला, शेजारीच भीमाशंकर बस लागली होती। नाश्ता नाही, जेवण नाही, दुपार झाली आणि भीमाशंकरची गाडी पण लागली, काय करावं। पोटात भुकेने अक्षरशः आग लागली। बस सोडली, जवळच एक छोटं हॉटेल दिसलं, पोटभर जेवलो। आता पुढचा प्लॅन। बराच वेळ स्टॉपवर बसलो, तिथल्या प्रवाशांशी गप्पा झाल्या, पण बसचा काही पत्ता नाही। अंधार व्हायच्या आत भीमाशंकर गाठायचे। प्रायव्हेट गाडीवाला आला, सीटचा हिशोब करून गाडीने निघालो। गाडीत मस्त झोप लागली। तासा 1.5 तासाच्या संपूर्ण प्रवासात पाऊस अखंड कोसळतोय, जराही उसंत नाही। भीमाशंकरला पोहोचेपर्यंत संध्याकाळ झाली। दिवसभराच्या प्रवासाने शेणवटा आला होता। ठीकठाक हॉटेलमध्ये मुक्काम केला। सकाळ झाली ती जोरदार पावसाने, तो तर थांबायचं नावच घेत नाहीये, उलट वाढतोच आहे। यस पुरानो, गुड मॉर्निंग। मुंग्यांचं वारुळ आहे, ते खाली राहतात आणि आजपर्यंत राहिलेले बेस्ट रूम। आजची सुरुवात पहिल्या सेकंदापासून पावसाने। जवळजवळ भिजतच मंदिरात पोहोचलो, इतक्या पावसातही भाविकांची गर्दी होती।
वाटेत नाम लावून घेतलं. बॅग्स पेढेवाल्यांकडे ठेवल्या. भीमाशंकर मंदिर नागर शैलीत बांधले. सभा मंडपाबाहेर खूप मोठी लोखंडी घंटा आहे. मंदिराच्या छतावर खांबांवर सुंदर नक्षीकाम आहे. मंदिरात खूप भारावलेलं वातावरण होतं. सगळ्यांमध्ये शिवभेटीचा प्रचंड उत्साह. हा आदियोगी शिवशंकर गेली कित्येक वर्ष इथे आहे ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात. ऊन वारा पाऊस काही असो त्याची शक्ती भाविकांना इथवर घेऊनच येते. त्याचं सर्वांना सामावून घेणं मग त्याचा भक्त कुणीही असो त्याचा प्रत्यय इथे येत राहतो. शिवशंकर तेजरूपात ज्या 12 ठिकाणी स्वतः प्रकटले त्यांना ज्योतिर्लिंग म्हणतात. भारताच्या प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या स्थानी भगवान शंकर वेगवेगळ्या कारणांसाठी प्रकट झाले. या प्रत्येक ठिकाणची कथा खूप रंजक आहे. पावसाचं रूप हळूहळू रौद्र होत. मंदिरातून पाण्याचे मोठे लोट वाहायला लागले होते. भीमा नदी आपल्याकडची महत्वाची नदी, तिचा उगम इथेच होतो. महाराष्ट्रातल्या मुख्य नद्यांपैकी एक भीमा. हे भीमा नदीचं उगमस्थान असल्यामुळे त्याचं पावित्र्य आणखी वाढतं. उगमानंतर भीमा नदी गुप्त होते आणि जंगलामध्ये पुन्हा ती उगम पावते. आणि हीच भीमा पुढे चंद्रभागेच्या रूपात भक्तांना भेटते. दोन्हीकडे भक्तीचा महापूर. मुसळधार पाऊस आहे. आम्ही भीमाशंकरला आहोत. नुकतंच दर्शन झालंय. आता जेवण करून आम्ही भूरगिरीकडे निघतो. बॅग्स घेतल्या. मागच्या रस्त्याने निघालो. दुपारचे 2 वाजले आणि आता भीमाशंकर वरनं आम्ही निघतोय भोरगिरीसाठी ट्रेक जंगलातून. हा पाऊस काही थांबत नाहीये. भीमाशंकर वरून भोरगिरीकडे निघालोय. दुपारचे 2 वाजले आणि पहिल्याच ओढ्याला भरपूर पाणी आहे. भरपूर पाऊस पडतो. भीमाशंकर जंगलासाठी निबिड हा एकमेव शब्द आहे. इतकं घनदाट जंगल पावसात आणखीनच गूढ झालंय. त्यात दाट धुकं. हा रस्ता घनदाट जंगलातून आणि ओढ्यातून जातोय. बघूया आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो. जंगलांच्या वाटेवर सुद्धा आज पाणी. गुप्त भीमाशंकरकडे जाणारा हा मोठा रस्ता आहे ज्याला दगड लावून मार्किंग केलेली आहे. आज पाऊस एवढा झालाय की त्या रस्त्यावर पण पाणी आलंय.
या जंगलात अनेक ठिकाणी औषधी वनस्पती आहेत, प्राणी पक्षी आहेत. हे अभयारण्य शेकरूसाठी सुद्धा ओळखलं जात. गुप्त भीमाशंकर पर्यंत आलो, पण प्रवाह इतका वाढला होता की नेमकं ठिकाण बघू शकलो नाही. थोडा वेळ हा आवाज ऐकत राहिला. शिवशंकराभोवती गूढतेचे एक वलय आहे. तो जितका त्याच्या भक्तांना ओळखता येतो तितका आणखी अगम्य होतो. आता या जंगलात मला तसंच होतं. जितकं आत जातोय त्याचं सौंदर्य नजरेसमोर येतं, तरी वाटत राहतं की अजून याचा उलगडा झाला नाही आहे. शोधाची अनुभूती विलक्षण असते, प्रवासासारखी. शांतपणे चालत राहिलो, एका पठारावर येऊन पोहोचलो, मागे जंगलात जाणारी वाट बघितली. अद्भुत, जादूच्या जगात नेणारा रस्ता. पाऊस अखंड सुरूच होता. वाटेतले सगळे झरे भरभरून वाहत होते. आज सकाळपासून ट्रेक सुरू केला तेव्हापासून जो पाऊस लागलाय तो अजिबात थांबलाच नाही. सगळ्या महाराष्ट्रात दमदार पाऊस सुरू होता, त्यात आम्ही होतो भीमाशंकरच्या जंगलात. भीमाशंकर उतरून खाली आल्यावर वाटेतला एक प्रवाह दुथडी भरून वाहत होता. त्यावर ब्रिज बांधलेला असल्याने आम्ही तो सहज पार करू शकलो. खूप भिजलो होतो, वाटत होतं आता जरा विसावा मिळावा. इतक्यात गावकरी दिसले, खेकडे पकडायला आले होते. गाव किती लांब आहे? वाट विचारली, थोड्याच वेळात गाव दिसलं. आराम मिळणार या भावनेनेच बरं वाटलं. काल संध्याकाळी आम्ही भोरगिरी गावात पोहोचलो. पूर्ण वेळ पावसात भिजत आम्ही आलो होतो. तर मुक्काम कुठे करायचा? सो आम्ही फिरत एका ठिकाणी आलो. इथे आमची जेवणाची सोय झाली आणि त्यांच्याच अंगणामध्ये पडवीमध्ये आम्ही आमचा टेंट लावला. चूल आहे, तिने थोडा आसरा दिला, ऊब दिली आणि आमचे सगळे कपडे पसरले आहेत. आम्ही भिजत घातलेत, टेंट लावलाय. सो आता हे आवरायचं आहे आणि आज किल्ला करायचा आहे आणि बघूया पुढे कुठपर्यंत ताकद राहते.